पारंपरिक शेतकऱ्यांच्या नादाचा खेळ म्हणजे शंकरपट. शंकरपट मध्ये रुद्र आणि शक्ती हे दोन्ही बैल घेऊन आमदार बच्चू कडू स्वतः बैलगाडीवर चढले आणि 8 सेकंद मध्येच पोहोचून बडीराम मध्ये इतिहास रचला. चांदूर बाजार तालुक्यातील बहिरम येथे जंगी शंकरपटचे भव्य शुभारंभ अचलपूरचे आमदार तसेच अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले. महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून 67 बैलजोड्या येथे सहभागी झाल्या असून यावेळेस आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते पशु प्रदर्शनीचे भव्य शुभारंभ करण्यात आले. आम्ही आलो आहे सातपुड्याच्या पायथ्याखाली भरणारी विदर्भाची सर्वात मोठी जत्रा भैरम. या भैरम जत्रेमध्ये मोठे मोठे स्टॉल, मोठे मोठे दुकानं 1 महिना चालतात. गुलाबी थंडीमध्ये मटणाची हंडी आणि रोडगा इथे तयार केला जातो. इथे हंडीचं जेवण हे खूप प्रसिद्ध आहे. विदर्भांच्या मातीत भरणारी ही जत्रा आज पाहण्यालायक आहेत. यामध्ये लहान मुलांसाठी इथे मोठे मोठे झुले आलेले आहे आणि त्याचबरोबर मनोरंजनाचे साधनसुद्धा उपलब्ध झालेले आहेत. आज या ठिकाणी अचलपूर मतदारसंघाचे आमदार आणि अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसाठी विशेष शंकरपटचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भ केसरी जंगी शंकरपट म्हणून सातपुड्याच्या भैरमबाबाच्या यात्रे महोत्सवामध्ये हा शंकरपट आहे आणि या शंकरपटामध्ये 1,00,000 रुपयाचे बक्षीस शेतकऱ्यांसाठी ठेवले आहे. एकीकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षण पेटला आहे तर दुसरीकडे अयोध्याच्या राम मंदिराचा उत्सव होत आहे, परंतु आमदार बच्चू कडू हे शेतकऱ्यांसोबत भैरमचा उत्सव म्हणत आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी सदैव शेतकऱ्यांची कैवारी राहून कसं शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांच्यासाठी काम करू, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काम करू, त्या प्रकारचं त्यांचा उपक्रम राहिलेला आहे. या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये दूर दूर पूर्ण महाराष्ट्रामधून इथं बैलांची शर्यती आलेली आहेत. मतदारसंघात जंगी शंकरपटचे भव्य शुभारंभ अचलपूरचे आमदार तसेच अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले असून पारंपरिक शेतकऱ्यांच्या नादाचा खेळ म्हणजे शंकरपट. शंकरपटमध्ये रुद्र आणि शक्ती हे दोन्ही बैल घेऊन आमदार बच्चू कडू स्वतः बैलगाडीवर चढले आणि 8 सेकंदमध्ये पोहोचून बडीराममध्ये इतिहास रचला. आमदार बच्चू कडू यांनी जोडी हाकलून दाखवली आहे आणि खूप छान असा शेतकऱ्यांचे कैवारी आमदार बच्चू कडू हजारो शेतकऱ्यांच्या सोबत या भैरमच्या जत्रेमध्ये 1,00,000 शेतकरी आणि बच्चू कडू सोबत पुन्हा एकदा आमदार बच्चू कडू यांनी दाखवून दिलं शेतकऱ्यांचा मी कैवारी आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व मी महाराष्ट्रातून करत आहे. त्यामुळे बच्चू कडू हे महाराष्ट्राचे खरे शेतकरी नेते आहे या प्रकारचं चित्र बघायला मिळालं आहे. माझे लोकप्रिय आमदार शेतकऱ्यांची कैवारी, एकीकडे मराठा आरक्षण महाराष्ट्रात सुरू आहे, दुसरीकडे राममय झालेलं आहे पूर्ण या काल जश्न झालं आणि आपण शेतकऱ्यांसाठी तर मनोरंजन करत शेतकऱ्यांचे नेते म्हणून इथं आपण उपस्थित काय म्हणणार आहे. कामातच राम आहे, कामातच राम, भूख में राम होना, हाथ में काम होना, किसान के फसल को दाम होना. पहली बार का आपका शंकरपट में जब आपने बैल लिए हाथ में, जब आपका अनुभव कैसा था, जो निडरता से आप जो आज भी दिखे. मैं पहिल्यांदाच बेलोऱ्याला हाक केली, त्याच्यानंतर आता हाक केली, पण प्रॅक्टिस नाही काही. होश हमारे बुलंद है और जोश और होश रहे तो फिर ये बहुत बड़ी बात नहीं होती. आपको ऐसा लगता है कि जो किसानों के लिए आज सरकार जो कर रही है, सरकार में रहने के बाद सरकार से विद्रोह लेने की अभी यानी पहली चुनौती है आपके ऊपर और आने वाले समय में भैरम का ये मेला और भी बड़ा होना चाहिए और बहुत सारी मनोरंजन बहुत बड़ा करने वाला हो. अभी भैरम मैंने अभी तक पहले ख्याल दिया था बीच में, तो अभी अगले साल से ये भैरम पूरे महाराष्ट्र में सबसे आगे का मेरा भैरम रहेगा, इस तरह से हम उसका नियोजन करेंगे. एक का शेवटचा प्रश्न, या मतदारसंघाला पहिल्यांदा असं झालं असणार की म्हणजे 1,300 कोटी मिळाली एकसाथ,
अजून आपलं काय काय विजन आहे की आपण या मतदारसंघाला मतदारसंघाच्या विकासासाठी काय करायचं? आता आपण रस्ते नाले पाणी आणि पाण्याचे प्रश्न जमिनीचं सिंचनाचं पाणी जमीन हे सगळ्या गोष्टी आपण करतोय. तर समोरचा पाहिजे आता इथंच आम्ही बैरमला 350 एकर जागा पाहिली MIDC साठी. तर हे उद्योग आपण लगेच सुरू करतो आहे, ती जागा MIDC मध्ये घेऊ. बैरमच्या बाजूनच होतं, आम्ही नकाशावर ते सगळं पाहिलेलं आहे, त्याचे प्रस्ताव पण पाठवले आहे आणि आता बैरमच्या सोबत तिथं MIDC पण उभी राहील. उद्योगाच्या बाबतीत सुद्धा आपण मजबूतीनं चौफेर, जसं चांदूर बाजारला नवीन MIDC होत आहे आणि तोंडगावला आहे. आता आतापर्यंत काय लहान लहान ज्या प्राथमिक गोष्टी तिच्यात लक्ष द्यावं लागलं, कारण पहिलेच्या लोकांना ते केलं नव्हतं म्हणून तिथं आम्हाला जास्त जोर द्यावं लागलं. आता रोजगार, एज्युकेशन आणि हेल्थ आणि शेतकरी या विषयावर आम्ही मजबूती आहोत. आपल्यासोबत होते शेतकऱ्यांची कैवारी बच्चू कडू आणि बैरममध्ये या पटाची सुरुवात झालेली आहे. आपण बैरमच्या यामध्ये पाहता की शेतकऱ्यांमध्ये किती उत्साह आहे आणि शेतकरी शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. शेतकरी काय म्हणत आहे? फूल आहे गुलाब का, फूल आहे गुलाब का, स्वाद लिया करो, हो रही चांदूर बाजार के तालुके की प्रगती, बच्चू बहू को आशीर्वाद दिया करो, आशीर्वाद. काय काय म्हणणार आज? पट पट पण काय म्हणणार तुम्ही? काटा लावलाय ना, सगळ्या काटा लावलाय ना. आता काय करेल बच्चू भाऊ? आमच्यासाठी एक समजा देवासारखी व्यक्ती आहे की ते बोलू शकतात, ते करू शकतात. आमदार बच्चू कडू हे लहानपणापासूनच पटचे शौकीन आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये भांडणारा एकमात्र नेता बच्चू कडू हे स्वतः शंकरपटमध्ये सहभागी होऊन त्यांनी प्रथम येणाऱ्या बैलजोडीला आणि शेतकऱ्याला एक बुलेट गाडी, तृतीय पारितोषिक युनिकॉर्न गाडी आणि तृतीय पारितोषिक हिरो होंडा कंपनीची बाईक हे पुरस्कार ठेवले असून अजून लाखोचे पुरस्कार सहभागी शेतकऱ्यांना ठेवलेले आहे. परंतु महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून एकूण 67 बैलजोड्या येथे सहभागी झाल्या असून यावेळेस आमदार बच्चू कडू यांच्या शुभ हस्ते प्रदर्शनीचे भव्य शुभारंभ करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन विभाग आणि सर्व शेतकरी येथे प्रामुख्याने उपस्थित होते. या पशु प्रदर्शनीमध्ये गाय, बैल, रेडा त्याचप्रकारे हिला घोडा विविध पशु सहभागी झाले होते. त्याचा पुरस्कार सोहळा हा आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आला. एकूणच बैरम मध्ये पशु प्रदर्शनी ठेवण्यात आली, शेतकऱ्यांसाठी मनोरंजनासाठी पट ठेवण्यात आली. काय काय आयोजन आहे इथे या शंकरपटामध्ये? हे खऱ्या अर्थाने बैरम ही हा शेतकऱ्यांचा सण होता. खऱ्या अर्थानं बैरम जत्रा ही शेतकऱ्यांची जत्रा होती. शेतकऱ्यांची पूर्वीच्या काळात जे वैभव होतं ते शेतकऱ्यांचं पशुधन होतं, त्याचं बैलजोडीचं सामान होतं, तिचं बी बियाणं भेटायचं. त्याच यात्रेला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आमदार बच्चू कडू साहेबांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नातून या इथे गेल्या 11 वर्षापासून जे पशु प्रदर्शनी आयोजित केल्या जाते त्यामध्ये पशुपालकांचे उत्कृष्ट पशूंचं आयोजन करण्यात येते. त्यातून आपल्याला याच्यात याचं प्रदर्शन मांडलेलं आहे. एकूणच या बैरम यात्रेला शासनकडून जे मदत व्हायला पाहिजे या व्यापारी लोकांना या शेतकरी बांधवांना ती होत नाही, यासाठी काय करायचं असं वाटतं, काय काय व्हायला पाहिजे असं वाटतं? तुमचं म्हणणं अतिशय खरं आहे की ज्या प्रमाणात शेतकऱ्यांना किंवा इथल्या व्यापाऱ्यांना मदत व्हायला पाहिजे त्या प्रमाणात प्रशासन अजूनही कमी पडत आहे. परंतु ही घाबरून राहण्याची गोष्ट नाही, प्रशासनाची मदत आहे पण ती कमी दर्जाने होत आहे, स्लो होत आहे. ती आमदार बच्चू कडूच्या माध्यमातून आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणात कशी करता येईल याच्यासाठी आज आमदार बच्चू कडू साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सुतोवाच केलं आहे. एकूणच भैरव यात्रेमध्ये शंकरपट 26 जानेवारी पर्यंत आहे आणि येथे शंकरपट पाहण्यासाठी शेतकऱ्यांची हजारोच्या संख्येने गर्दी आहे.